हॅलो फ्रेंड्स, टुडे स्पेशल डिश या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण समर स्पेशल फ्रूट सलाड करणार आहोत। फ्रूट सलाड एक स्वादिष्ट आणि खूप लवकर तयार होणारी भारतीय डेझर्ट रेसिपी आहे। हे डेझर्ट तयार करण्यासाठी कस्टर्ड मिल्कमध्ये विविध फ्रेश कापलेले फळे मिक्स केले जातात। यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही फळ घेऊ शकतात। फक्त आंबट फळ तुम्हाला यामध्ये घालायची नाही आहेत। याची कृती आपण जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, तसेच शेजारचं बेलचं आयकॉन सुद्धा प्रेस करा। चला तर मग आता आपण आपल्या कृतीकडे वळूया। आपल्याला फ्रूट सलाड तयार करण्यासाठी साधारण 500 ml दूध मी या ठिकाणी घेतलेलं आहे। पॅनमध्ये मी 500 ml एवढं दूध गरम करायला ठेवलेलं आहे। त्यामध्ये आता 4 चमचे एवढी साखर घालून घ्यायची आहे। साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात। आता आपल्याला एका बाउलमध्ये 2 चमचे एवढं कस्टर्ड पावडर घालून घ्यायचं आहे। या ठिकाणी कस्टर्ड पावडर मी व्हॅनिला फ्लेवरचं घेतलेलं आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुसऱ्या कुठल्याही फ्लेवरचं घेऊ शकतात। आता 2 चमचे कस्टर्ड पावडर बाउलमध्ये टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दूध ॲड करायचं आहे। या ठिकाणी मी जवळपास 4 चमचे एवढं दूध ॲड केलेलं आहे आणि आता आपल्याला याचं एक छान मिश्रण तयार करून घ्यायचं आहे। लक्षात ठेवायचे आहे की यामध्ये लम्स राहता कामा नये। आता आपलं हे जे तयार झालेलं कस्टर्ड मिल्कचं मिश्रण आहे ते आपण आपल्या गरम दुधामध्ये ॲड करणार आहोत। कढईमधील गरम दुधात आपल्याला हे कस्टर्डचं मिश्रण थोडं थोडं करून घालायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे। हे मिश्रण आपल्याला अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती उकळू द्यायचं आहे। उकळी आल्यानंतर सारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे। जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत आपण याला शिजू द्यायचं आहे। साधारण 8 ते 10 मिनटं याला शिजवायला लागतात। बघा या ठिकाणी उकळी छान आलेली आहे आणि याची कन्सिस्टन्सी या ठिकाणी तुम्ही बघू शकतात। आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे। गॅस बंद करून घेतल्यानंतर आपल्याला हे मिश्रण रूम टेम्परेचरवरती थंड करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडेसे ड्रॉप्स आपल्याला व्हॅनिला इसेन्सचे टाकून घ्यायचे आहे। त्यानंतर हे कस्टर्ड मिल्क छान गार होण्यासाठी साधारण 2 तासांसाठी आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत। आता मस्त गार झाल्यानंतर आपल्याला हे सर्व करायचं आहे। एका बाउलमध्ये आपल्याला सफरचंदाचे काप घालून घ्यायचे आहे। त्यानंतर आपल्याला काही चिकूचे काप घालून घ्यायचे आहे आणि आता आपल्याला काही डाळिंबाचे दाणे सुद्धा घालून घ्यायचे। या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलीही फळं घालू शकतात। फक्त ती फळं आंबट नसणार याची काळजी घ्यायची आहे। आता आपल्याला यामध्ये छान थंड थंड कूल कूल असं कस्टर्ड जे मिल्क आपण तयार केलं होतं ते ॲड करून घेणार आहोत। आता आपले हे कस्टर्ड मिल्कपासून तयार केलेले फ्रूट सलाड रेडी आहे आणि मस्त थंड थंड गार आता आपल्याला हे सर्व करायचे आहे। तर माझी आजची ही फ्रूट सलाडची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की सांगा। माझा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा। याआधीसुद्धा मी काही समर स्पेशल रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।